नमस्कार. रुचकर स्वाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत उडदाचे पापड आणि ते अगदी सोप्या पद्धतीनं. तर मी 1 किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. 3 पाव उडदाची डाळ आणि पाव किलो मुगाची डाळ अशा प्रकारे घेतलेलं आहे. तर चला तर मग बनवायला घेऊयात. तर मी अशा प्रकारे म्हणजे दळून आणले. 1 किलो पीठ आहे हे. तर ही मी थोडंसं गरम पाणी करून घेतले. ही जी पापडखारा आहे सुहानाचा पापडखारा आहे हा. तर हे आपण ह्या गरम पाण्यामध्ये टाकून घेऊयात. म्हणजे आपलं पीठ वगैरे चाळेपर्यंत हे थोडंसं मिरी वगैरे आहे ती नरम होते. आणि मी याच्यातलं 1 चमचा पापडखार जे आहे ते काढून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी जे आपला विकत भेटतो हे 20 रुपये पाव किलो अशा प्रकारे ही पापडखार हे अशा प्रकारे असतो. तर ही पापडखार मी 1 चमचा ह्याच्यामध्ये घालणार आहे. पापड ह्याने जे आहे ते असं सपाट घ्यायचं आहे, म्हणजे फुल भरून घ्यायचं नाही. तर ही ह्याच्यामध्ये घालणार आहे मी याच्यातलं 1 चमचा काढला आहे. हे 1 किलोचं प्रमाण आहे आणि 1 किलो पिठासाठी 1 पॅकेट जे आहे ते पुरेसं होतं. पण हे जे पापडखार टाकला तर पापड खूप खुसखुशीत आणि खूप छान फुलतात. तर ह्याच्यातला 1 चमचा मी काढून घेतला आहे आणि 1 चमचा ह्याच्यात पापडखार घातलेला आहे. तर हे आपण पीठ चाळून घेईपर्यंत बाजूला करून घेऊया. हे पीठ चाळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ खूप हलकं असल्यासारखं असतं, खूप उडतं. आता आपण याच्यामधलं थोडंसं पीठ जे आहे ते आपल्याला पापड लाटण्यासाठी लागणार आहे ते घ्यायचं आहे काढून थोडंसं. का तर तेल लावून जर लाटले तर थोड्या दिवसांनी त्याचा वास वगैरे येतो. त्यामुळे पीठ लावून आणि पीठही थोडंसं लावून लाटायचं आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे आपण मिक्स करून घेतले पाणी हे पापडखार टाकून ते ओतून घेऊयात. हे मिक्स झालेलं आहे. आणि मिरी जी आहे ती थोडीशी सॉफ्ट होते म्हणून गरम पाण्यामध्ये टाकायची आहे. थोडं थोडं पाणी. आणि तसं जर तुम्हाला वाटत असेल तर 1 ते 1.5 ग्लास जास्त म्हणजे त्याच्यात जास्त पाणी नाही लागत. 1 ते 1.5 ग्लासच लागतात. तेवढं जरी गरम करून घेतलं तरी चालतं. का तर पापड जे आहेत ते लिज्जत पापड जसे असतात तसे होतात गरम पाणी केल्यामुळे. ते पूर्ण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मळायचं आहे. ती पापडखार जी आहे ती सगळं पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. का तर आपण सुट्टा पापडखार टाकलेला नाही आहे पिठामध्ये. आणि अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे पीठ आपलं मळून झालेलं आहे. एखाद्या कॅरी बॅगमध्ये पॅक करून ठेवायचं आहे. आणखीन एक कॅरी बॅग लावली तरी चालते, म्हणजे छान नरम होते. त्याच्यानंतर आता पापड करताना तुम्हाला दाखवते. तर हे आपले 3 ते 4 तास झालेले आहेत. आता आपण हे पीठ काढून घेऊयात. हे 2 कॅरी बॅगला लावून ठेवलं होतं पीठ. बघू शकता हे अशा प्रकारे एकदम मऊ झाले पीठ. आणि कसं आहे तुमच्याकडं खलबत्ता वगैरे किंवा पाटा असेल तर तुम्ही ही करून घ्या. आणि नसेल तर हे अशा प्रकारे थोडं थोडं घ्यायचं किंवा एकदम सगळं केलं तरी चालते. हे फक्त असं तोडून तोडून घ्यायचं, असं अशीच मालिश करायची ह्याची. हे अशा प्रकारे. आणि पाटा वगैरे जर असेल हे असंच तोडायचं आणि असं मालिश केल्यासारखं करायचं. हे एकदम व्यवस्थित पापड होतात ह्याने सुद्धा. आणि जर का तुम्हाला नसेल असं पण करायचं
असं जरी केले तरी काही हरकत नाही, पण फक्त पीठ जे आहे थोडंसं पांढरं होतं, म्हणजे असं हे करून करून मिसल्यानंतर कसं होतं तशा प्रकारे. तर आता आपण हे लाट्या करून घेऊयात. तर ही अशा प्रकारे सगळ्या सारख्या लाट्या करून घेतलेल्या आहेत मी. तुमच्याकडे दोरा नसेल आणि दोऱ्याने करायचं नसेल तर साध्या आपल्या बत्तीने केलं तरी चालते. आणि मला खूप मोठे पापड नाही करायचे ते, म्हणजे छोटे छोटे जसे लिज्जत पापड असतात साईज तेवढीच, म्हणजे कढईमध्ये बसतात त्यामुळे. आणि ह्या साईजचे केले तर पापड पण खूप सारे होतात, प्लेटमध्ये लावायला पण बरं पडतं, त्यामुळे अशा प्रकारे करणार आहे. तर आता आपण हे लाटून घेऊया. तर ही अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं थोडंसं. खूप मस्त होतात. याला असं ठेसायची गरज नाही किंवा म्हणजे काही नाही, एकदम मस्त असे होतात. आणि लाटायला सुद्धा म्हणजे जड जात नाही, अगदी पटापट होतात हे. आणि आपण गरम पाण्यामध्ये मसाला टाकल्यामुळे जे मसाला आहे ते लाटताना बाहेर निघतो, असा कच्चा तुम्ही टाकाल तर. आणि गरम पाण्यात टाकल्यामुळे हे बघा अशा प्रकारे मसाले जे आहे ते नरम होऊन असं जसं पापड आपण लाटू तसं ते मसाला पांगतो. आणि ह्या साईजचे पापड करायचे म्हणजे ताटात वगैरे ठेवायला आणि क्वांटिटी पण जास्त होते याची. हे बघा एकदम पातळ असे होतं. आता अशा प्रकारे मी करून घेते आणि सगळे पापड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता ही जी डिझाईनचं आहे ते तुम्हाला लाटून दाखवते. एक बिना डिझाईनचं केलं आणि हे डिझाईनचं. पहिलं पापड म्हटलं की हे असंच लाटणे वापरायचे आणि ह्या लाटण्याला पापडाचं लाटण्याचं म्हणतात. डिझाईन खूप मस्त निघते ह्यांची. खूप असं जोर लावून लाटायचं नाही, नाहीतर जी डिझाईन आहे ना त्याच्यावरच ती चिरल्या जाते पापड. आणि एकदम पातळ आणि सगळ्या बाजूने सारखं होतं. हे बघा जितकं पातळ लाटता येईल तेवढं लाटायचं, म्हणजे पापड जे आहेत एकदम खुसखुशीत होते तसं. अशा प्रकारे सगळे पापड तयार करून घेते. डिझाईनचं म्हणजे हे लाटणं होतं त्यामुळे मी दाखवले तुम्हाला. ज्यावेळेस तळताला आपण पापड त्यावेळेस ह्याचे डिझाईन जी आहे ती निघते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपले पापड जे आहेत ते करून झाले, एकदम पातळ असे आणि खूप मस्त झाले चवीला. आणि हे मी उन्हामध्ये वगैरे टाकलेले नाही, 2 दिवस फॅन खाली सुकवून घ्यायचे अशा प्रकारे. आणि मी जसे केले तसे जर पापड बनवले तर खूप मस्त होतात. आणि महत्त्वाची एक टीप म्हणजे मला पापड जर म्हणजे पटकन करायचे असतील तर सकाळी उठल्यानंतर कमीत कमी 5 ते 6 तास पीठ मळून घ्या, म्हणजे पापड जे आहेत ती लाटायला पण बरं पडतं आणि चवीला पण खूप छान होतात आणि पापडाचे तुकडे वगैरे पडत नाहीत. त्यामुळे सकाळी लवकर उठलं की पीठ मळून ठेवायचं, म्हणजे आपलं काम वगैरे होईपर्यंत ते पीठ व्यवस्थित मुरल्या जातं. आणि पापड खार जो आहे म्हणजे मी जसं बनवले तसं सांगायला लागले की समजा आपण 1 किलोचं दळून जर पीठ आणलं, 1 किलो डाळ, तर ते कमी होते दळून. तर त्यासाठी आपण 1.25 किलो किंवा 1.5 किलो डाळ दळून आणायची आहे, म्हणजे ते पीठ जे आहे ते पीठ 1 किलो झालं पाहिजे. तेव्हा ते पापड खार घरी केलेला असो किंवा ती रेडीमेड पॅकेट असो त्याचं प्रमाण व्यवस्थित होतं. नाहीतर तुम्ही 1 किलो जर डाळ दळून आणली तर परत ती पापड खार जे आहे ते त्या पापडसाठी जास्त होतं. मग मी आत्ता म्हणजे एक वेळा असंच झालं होतं माझ्याकडून की समजा मी दळून आणलं आणि मोजून पाहिलं तर ते कमी भरलं. मग दुसरं आणखीन थोडंसं अर्धा किलो दळून आणलं आणि त्याच्यानंतर मग ती 1 किलो वजन करून तेव्हापासून मग मी ह्या अशाच पद्धतीनं बनवते. खूप छान होतात. पापड खारही व्यवस्थित होतो. आणि जर का समजा तुम्ही 1.5 किलो दळून आणलं तर 1.25 किलो जरी घातलं तरी तेवढ्या एक पॅकेटला पुरेसं होतं. एकदम छान होते पापड. आणि थोडंफार 1.25 किलो किंवा 1.5 किलो दळून आणलं तरी आणि लाटायला वगैरे आपल्याला लागतं तर 1.25 किलो जरी टाकलं पीठ तरी तेवढ्या ह्याला बरोबर होतं.
त्याच्यामुळे पीठ जे आहे ते 1 किलो मोजून घ्या. म्हणजे डाळ मोजलेली जरी असेल तरी प्रमाण त्या डाळीचं वाढवा. 1.25 किलो किंवा 1.5 किलो दळून आणा आणि त्याच्यानंतर हे पापड करा. तेव्हा ते पापड खरा व्यवस्थित होतो. आणि कुटायचं असेल तुम्हाला तर कुटू शकता, पण कुटल्यानंतर काय होतं, ही जी आहे मिरी वगैरे हे मसाला ही सगळं व्यवस्थित होत नाही आणि पापड काळे होतात. त्यामुळे हे कुटायचं नाही. तर असं ओढूनच पीठ किंवा त्याचे असं जे आपण पोळीपाट वगैरे आहे त्याच्यावरच असं बऱ्याच वेळ मळल्यानंतर हे जे पीठ आहे ते असं पांढरं होतं, पिवळं होत नाही. आणि तेव्हा हे पापड लिज्जत पापड जसे असतात तसे होतात. तर आपण आता हे तळून पाहूयात. आता हे पापड तळून घेऊयात. ही मी तेल कढईमध्ये ठेवलेलं आहे. आणि पापड झाल्यानंतर आणि जेव्हा मसाज करता तुम्ही अगदी थोडंसं तेल हाताला लावून घ्यायचं आणि खूप सारं तेल पापडला लावायचं नाही, नाहीतर परत थोड्या दिवसांनी तेलाचा वास कसा तरी म्हणजे वाटतो पापड खाताना. आणि पीठही कसं आहे, म्हणजे जेव्हा आपण लाटतो थोडंसं त्याला काही जास्त पीठ लागत नाही ह्या पिठाला, म्हणजे जे मळलेलं पीठ असतं त्याला लाटीला. तर जेवढं लागेल त्याला म्हणजे डुबून घेऊन आपण पापड लाटतो. आणि जरा समजा लाटून झालं पापड की एखादा असं कॉटनचा कपडा वगैरे घ्यायचा आणि लगेच असं पुसून घ्यायचं ते पापड लाटल्याच, म्हणजे त्याचं पीठ सगळं निघतं आणि पापड जे आहेत ते व्यवस्थित होतात आणि नंतर त्याला जाळी वगैरे लागत नाही. आता हे आपण तळून घेऊयात. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आणि खूप छान पापड होतात. तुम्हाला हे व्यवस्थित दिसणार नाही व्हिडिओमध्ये. हे बघा आणि खूप खुसखुशीत असे होते. पांढरे शुभ्र पण होतात आणि चवीला पण खूप छान होतात. मी ज्या पद्धतीने केलेत तशा पद्धतीनं करा, एकदम परफेक्ट असे पापड तयार होतील. आणि तुम्ही कसं आहे, पापड करताना सुद्धा बऱ्याच वेळा आपण रेडीमेड जरी पापड खार किंवा ती पापड मसाला घातला तरी आपल्या बारीक सारीक चुकीमुळे पापड जे आहेत ते व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे एकदा नक्की करा. तुम्ही बघू शकता एकदम पांढरे शुभ्र आणि खूप चवीला छान झाले. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.